Welcome back. So today's effect is hyperconjugation effect. So here, before I start, what is hyperconjugation? Hyperconjugation बद्दल definition देण्या अगोदर directly we will explain it. We will take the example of how hyperconjugation takes place. कशासाठी hyperconjugation इफेक्टचा अभ्यास आपण करतो? To explain the stability of carbocation, alkenes and free radicals. So, you have studied already how tertiary carbocation is more stable than secondary carbocation is more stable than primary, and primary carbocation is how more stable than methyl carbocation. Are you getting? So here we will discuss first, before discussing the definition directly, how we explain hyperconjugation. Here, take the example of a carbocation. This is ethyl. You could see here C2H5. This is C2H5. CH3, CH2 plus. Right? This is a ethyl carbocation. And now you could see here, this is one orbital, this is orbital, this is orbital. Here overlap is there between p orbitals. Here p orbital of sp3 hybridized p orbital, sp3 orbital, sp3 hybridized orbital of carbon is like this. Okay, now hydrogen, they have got the s orbital, s orbital, s orbital. आता इथं काय माहिती का, इथं empty p orbital आहे, empty p orbital, empty p orbital, बरोबर ना, empty p orbital. And what happens, what happens when these electrons, these sigma electrons, हे CH bond चे हे जे electrons ना, sigma electrons, they are delocalized to empty orbitals here, empty orbitals. इथे किंवा इकडे. Are you getting this? Are you getting this? Then what happens? So when these electrons are delocalized over here, this hydrogen is set free. पुन्हा एकदा दाखवतो बघा. पुन्हा एकदा. हे बघा. CH, this is a plus, this is an empty p orbital, आणि इकडे हे this methyl group which is adjacent to this carbocation. या कार्बोकॅटायनला असं लगत हा मिथाइल ग्रुप आहे. ह्याला आपण म्हणतो अल्फा मिथाइल ग्रुप. दिस इज कॉल्ड एज अल्फा कार्बन अँड दीज आर अल्फा हायड्रोजन ॲटम्स. बरोबर आहे. पण लक्षात ठेवा, फंक्शनल ग्रुप ज्यावेळी अटॅच असेल त्यावेळची जी केमिस्ट्री, त्यावेळचा जो अल्फा है ना, दॅट आय विल डील डिफरंटली. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं मिथाइलचा हा H हा अल्फा हायड्रोजन आहे, आणि these sigma electrons are getting transferred to this p orbital. किंवा हा प्लस चार्ज जाणार, आणि इथं तुम्हाला C डबल बॉन्ड C H इकडे H ऑलरेडी H, and then this hydrogen is temporarily set free. असा आपण बघा, हे सिग्मा इलेक्ट्रॉन्स इथं आले है ना. असं एकामागून एक हायड्रोजन, हे अल्फा हायड्रोजन, एकदा हा हायड्रोजन कॉन्जुगेशन मध्ये येतो, पुन्हा हे इलेक्ट्रॉन्स इथे येतात, हा हायड्रोजन सेट फ्री होतो, पुन्हा हे इलेक्ट्रॉन्स इथे येतात, हा हायड्रोजन सेट फ्री होतो. असे नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स मिळतात. फॉर एक्झाम्पल, हाही तुम्ही गृहीत धरू शकता. विथ दिस इज अ सेकंड स्ट्रक्चर वी हॅव got, है ना. थर्ड स्ट्रक्चर बघा, थर्ड स्ट्रक्चर मध्ये काय होणार आहे, थर्ड स्ट्रक्चर मध्ये दिस आय विल शो दॅट थर्ड स्ट्रक्चर हिअर. तो थर्ड स्ट्रक्चर इकडे दाखवते बघा. सी, इथला हायड्रोजनचे हे इलेक्ट्रॉन्स आहेत ना, ते इकडे येणार आहेत, म्हणजे हा हायड्रोजन ओके, अँड दिस इज सेट फ्री H+.
H डबल बॉन्ड CH. ह्या अगोदर काय झालेलं बघा, ह्या कार्बन ऍटम वरती पॉझिटिव्ह चार्ज होता. आता कुठे आहे पॉझिटिव्ह चार्ज? इथे पॉझिटिव्ह चार्ज आहे का? नाही. इकडे पॉझिटिव्ह चार्ज आहे का? नाही. म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज कमी केलं गेलं. आणि चार्ज ज्या ज्या वेळी कमी होईल एखाद्या ॲटॉमिक किंवा मॉलिक्युलर स्पेसिस मध्ये, एखाद्या कंपाऊंड मध्ये चार्ज डिक्रीज होईल, स्टेबिलिटी इन्क्रीज होईल, पोलॅरिटी कमी होईल, स्टेबिलिटी इन्क्रीज होईल. आर यू गेटिंग? सो दिस हायपर कॉन्जुगेशन लीड्स टू स्टॅबिलिटी. सो हायपर कॉन्जुगेशनचा मुख्य उपयोग काय आहे? टू एक्सप्लेन द स्टेबिलिटी ऑफ कार्बोकेटाइन्स, अल्कीन्स अँड फ्री रॅडिकल्स. डू यू अंडरस्टँड? येस. नाउ सी, पुन्हा these hydrogen we have to set free, these electrons will be here. बघा इकडं, हे 1, हे 2, हे 3 आणि फोर्थ स्ट्रक्चर देखील मी सांगतोय. फोर्थ स्ट्रक्चर हे सिग्मा इलेक्ट्रॉन CH इलेक्ट्रॉन्स पुन्हा इथे आले तर मी असा दाखवतो CH and now this hydrogen is set free. बघा, and again double bond CH. लक्षात आलं का? बघा, हे इकडून दिस इज फर्स्ट स्ट्रक्चर म्हणा, मग हे सेकंड स्ट्रक्चर, मग त्यानंतर हा सेकंड स्ट्रक्चर, मग हा थर्ड स्ट्रक्चर, हा फोर्थ स्ट्रक्चर. असं हायपर कॉन्जुगेशन होत राहतं. आणि ह्यामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी आहे, नंबर ऑफ हायड्रोजन ॲटम्स किती आहेत? हे अल्फा हायड्रोजन 3 आहेत. सो नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स वाढत जातात जसं अल्फा हायड्रोजन वाढत जातात. कळलं ना? नंबर ऑफ अल्फा हायड्रोजन इन्क्रीजेस, द स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन increases or alkenes increases or free radicals increases like this it is. मग म्हणजे काय? 3 अल्फा हायड्रोजन ॲटम्स आहेत. टोटल हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स विचारलं, किती हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स असतात असं विचारलं. एक ट्रिक आहे, अल्फा 3 अल्फा प्लस 1 म्हणायचं. जेवढे अल्फा हायड्रोजन ॲटम असतात ना तेवढं प्लस 1 केलं ना. अल्फा हायड्रोजन किती आहेत? 3. तर 3 स्ट्रक्चर जर दिसले तर सेकंड, थर्ड, फोर्थ, अजून एक प्लस 1, टोटल 4. 3 plus 1 that is a 4. 3 alpha hydrogen plus 1, so number of hyper conjugating structures are 4. जेवढे अल्फा हायड्रोजन वाढतील तेवढी स्टेबिलिटी ऑफ कार्बोकॅटायन निश्चितपणाने वाढेल. म्हणूनच तुमच्या लक्षात आलं असेल टर्शरी कार्बोकॅटायन इफ यू राईट, हे बघा टर्शरी कार्बोकॅटायन मी लिहितो, हे बघा CH आहे, हा CH आहे, CH and this is plus, okay, here CH3 बघा, हा कार्बोकॅटायन आहे, हे MTP ऑर्बिटल माना, हे अल्फा कार्बन. मग अल्फा हायड्रोजन किती आहे? 3 plus 3 9 अल्फा हायड्रोजन. सो नंबर ऑफ हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स विल बी मोर, आणि नंबर ऑफ टोटल हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर 9 plus 1 अल्फा प्लस 1. काही वेळा आपण 9 घेऊ, थेरॉटिकल बोर्ड साठी काही जण 9 घेऊन मोकळे होतात, पण ऍक्च्युअली कॉम्पिटेटिव्हला 9 plus 1 अल्फा प्लस 1 आहे ना. मग किती हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स येतील बघा, हे 3 हायड्रोजन टप्प्याने येतील, हे 3 हायड्रोजन येतील, हे 3 हायड्रोजन येतील. हे असं का होतं तुम्हाला मी सांगतो. Why it happens? I'll tell you. Because you can see here, हा जो कार्बन आहे, this carbon, एक MTP ऑर्बिटल आपलं गेलेला आहे. फक्त हा कार्बन इमॅजिन करा, आणि इथं CH3, इट इज फ्री टू रोटेट. आणि टप्प्याने हायड्रोजन्स, इकडे हायड्रोजन. Or we can imagine this CH3, it is free to rotate. असं इमॅजिन करा. मग हायड्रोजन एम्प्टी ऑर्बिटलला देत राहणार, हायड्रोजन, isn't it? So that is a hyperconjugation effect.
परत ह्याच्यापेक्षा कमी हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर्स कुठले? सेकंडरी CH3 CH3 दिस इज प्लस. मग काय होणार सांगा? 3 + 3 6 अल्फा and number of hyperconjugating structures 7. Then sir again CH3 CH2 मगाशी जे मी सांगितलं, this is a primary, this is tertiary carbocation, this is secondary carbocation, that is primary. Secondary का हा बघा, हा कार्बन, this carbon is attached to 2 methyl groups, so this is secondary carbon and this is a secondary carbocation, more stable than primary. Then it is more stable than है ना, CH3. Yes, very important. So this hyperconjugation effect is also called as no bond resonance effect. Why no bond? See, this bond, when आता बघा इथं हायड्रोजन है ना, हे हायड्रोजन आहे. So these electrons will come here in this p orbit किंवा हे असं delocalize, इकडे इलेक्ट्रॉन्स येतील, हा बॉन्ड ब्रेक होईल, हा बॉन्ड तात्पुरत्या रीती H+ है ना. So this is no bond delocalization, no bond resonance. पण ऍक्च्युअल रेझोनन्स मध्ये बॉन्ड्स कधी ब्रेक होत नाहीत, पाय इलेक्ट्रॉन फक्त फिरत राहतात. इथं सिग्मा बॉन्ड इज व्हॉट? डिलोकलाइज. सिग्मा बॉन्डचे इलेक्ट्रॉन्स इकडे येतात. नो बॉन्ड रेझोनन्स वी कॉल इट एज. व्हॉट वी कॉल इट एज? नो बॉन्ड रेझोनन्स. ओके, व्हेरी गुड. नो बॉन्ड रेझोनन्स और Nathan-Baker effect or Nathan-Baker effect. Do you understand this? Very good. Now, we understood what is hyperconjugation. We explained hyperconjugation, and hyperconjugation हे stability साठी असतो. Now define hyperconjugation. Define hyperconjugation. The delocalization of, अरे delocalize होत आहे, होय, delocalization of sigma electrons from which, from here see we can see CH bonds of methyl carbon, methyl group, CH bonds of methyl group, and that methyl group is attached to one system of unsaturated carbon or unsaturated system, म्हणजे डबल बॉन्डला असेल अटॅच्ड है ना, किंवा एम्प्टी p ऑर्बिटल, किंवा अनशेअर्ड इलेक्ट्रॉन पेअर. अरे अनशेअर्ड इलेक्ट्रॉन पेअर म्हणजे काय? फ्री रॅडिकल. म्हणजे हे बघा, हे तुमचा CH3 दिस मिथाइल है ना, मिथाइल ग्रुप. द डिलोकलायझेशन ऑफ सिग्मा इलेक्ट्रॉन, दीज आर सिग्मा. CH चे इलेक्ट्रॉन हे सिग्मा इलेक्ट्रॉन, CH चे इलेक्ट्रॉन हे सिग्मा इलेक्ट्रॉन, होय ना. द डिलोकलायझेशन ऑफ सिग्मा इलेक्ट्रॉन्स, CH बॉन्डचे bonds of methyl group, that methyl group is attached to a system of double bond. हे बघा, this methyl group is attached here to system of double bond. असा असेल तरी दादा हायपर कॉन्जुगेशन होईल, अनसॅच्युरेटेड सिस्टम मध्ये. असा असेल म्हणजे हे प्लस, हे एम्प्टी p ऑर्बिटल, मगाशी मी दाखवलं इथाइल साठी, इथंही हायपर कॉन्जुगेशन होईल. आणि असा असेल कुठला तो? फ्री रॅडिकल हॅज अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. म्हणून म्हटलं बघा,
the delocalization of sigma electrons, of CH bond, the delocalization of sigma electrons of CH bonds of methyl group, which is attached to a system of unsaturated carbon. So this is a system of unsaturated carbon. हा प्रोपीनचा एक्झाम्पल तुम्हाला होमवर्क मध्ये करायचं. होमवर्क इज you have to write the hyperconjugating structures of propene given in your textbook. Hyperconjugation, and you have to tell me the number of hyperconjugating structures. From the comment box you have to tell it. All right, see, so the delocalization of sigma electrons, CH bond of sigma electron, हे बघा CH bond चे जे इलेक्ट्रॉन असतात ना ते सिग्मा इलेक्ट्रॉन्स of methyl group. This is a methyl group, this is a methyl group, this is a methyl group, and this methyl group is attached to unsaturated म्हणजे carbon double bond, होय ना, or to carbocation म्हणजे इथे MTP ऑर्बिटल आहे सर, MTP ऑर्बिटल, आणि किंवा इथं फ्री रॅडिकल. सर हायपर कॉन्जुगेशन लीड्स टू स्टेबिलिटी, आणि म्हणून मुलांनो लक्षात घ्या, ज्यावेळी आपण विचार केला कधी इंडक्टिव्ह इफेक्ट मध्ये वाय टर्शरी कार्बोकॅटायन इज मोर स्टेबल असा मी प्रश्न विचारलेला, यू कॅन एक्सप्लेन इट बाय हायपर कॉन्जुगेशन. कारण हायपर कॉन्जुगेटिंग स्ट्रक्चर जास्त होतात म्हणून स्टेबिलिटी जास्त होते. पुन्हा एकदा सांगतो बघा, एक टर्शरी कार्बोकॅटायनचं एक्झाम्पल घेऊन पॉज घ्या, लिहा डेफिनेशन. ह्याच्यामध्ये एनसीईआरटी मध्ये they have not explained this one, MTP orbital असं नाही म्हटलेलं. Directly they have said system of unsaturated unshared electron pair, but you have to include this MTP orbital also. Yes. Now next one I have already given you the homework, that is you have to write the hyperconjugating structures of propene. कारण अल्किनची स्टेबिलिटी, कार्बोकॅटायनची स्टेबिलिटी, फ्री रॅडिकल्सची स्टेबिलिटी इज ऑल डिटरमाइंड बाय हायपर कॉन्जुगेशन. कळलं का? आता एक उदाहरण देऊया आपण. हे बघा असं C प्लस, मी इकडं आता CH3 लिहितो. हे बघा CH3, मग अशी इकडं लिहिलं CH3. सर दिस इज अ ब्युटाइल कार्बोकॅटायन. काय ते? ब्युटाइल कार्बोकॅटायन, टर्शरी ब्युटाइल कार्बोकॅटायन आहे, बरोबर आहे. मग हे प्लस आय इफेक्ट न कसं स्टेबल आहे दाखवतो. प्लस आय म्हणजे पॉझिटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट. सो EDG वाले इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप शो प्लस आय इफेक्ट. म्हणजे हे बघा, हे इलेक्ट्रॉन्स असतात ना, हे घेऊन टाक म्हणजे असं ढकलतात. म्हणजे हे इलेक्ट्रॉन इकडं थोडं आले, हा पॉझिटिव्ह चार्ज कमी व्हायला लागतो, आणि जेवढा चार्ज कमी तेवढी स्टेबिलिटी जास्त, जेवढं चार्ज कमी तेवढी स्टेबिलिटी जास्त. सो घेऊन टाक. सो प्लस आय सर प्लस आय असं तरी तुम्ही स्टेबिलिटी एक्सप्लेन करा. किंवा हे बघा एच हे तीन एच हायपर कॉन्जुगेशन मध्ये जातात. म्हणजे कार्बोकॅटायनची स्टेबिलिटी सांगत असताना you can use plus I and you can use hyperconjugation. Now this is more stable than this म्हटलं जातं CH, that is a हे कोण आहे सेकंडरी. घेऊन टाक. मग हे इलेक्ट्रॉन इकडे जातात, हा पॉझिटिव्ह चार्ज कमी, स्टेबिलिटी जास्त. हे प्लस आय ने एक्सप्लेन केला. पण हायपर कॉन्जुगेशन मध्ये काय होणार, 3 अधिक 3 6 अल्फा हायड्रोजन, इथं 9 अल्फा हायड्रोजन, इथं 6 अल्फा हायड्रोजन. म्हणजे मी काय प्रूव्ह केलं, टर्शरी इज मोर स्टेबल देन सेकंडरी, अँड सेकंडरी विल बी मोर स्टेबल देन प्रायमरी. कारण की इथं एकच प्लस आय घेऊन टाक, एकच, ओनली 1. आणि हायपर कॉन्जुगेशन किती, 3 अल्फा हायड्रोजन आहे, 3 अल्फा हायड्रोजन. कळालं का? So if you want to explain the stability of carbocation, alkene or free radicals, please use inductive and hyperconjugation.
इंडक्टिव्ह मध्ये किती इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप्स असतात ना, इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप्स काय करतात, ते निगेटिव्ह चार्ज तिकडे पॉझिटिव्हकडे सोडून देतात. तो पॉझिटिव्ह चार्ज आपोआप कमी व्हायला लागतो, आपोआप कमी व्हायला लागतो. मग पॉझिटिव्ह चार्ज कमी, स्टेबिलिटी जास्त, म्हणजे चार्ज कमी, स्टेबिलिटी जास्त. इन दिस वे वी एक्सप्लेन the stability of carbocations by using inductive effect and hyperconjugation effect. Alright, so here GOC मधले सगळे कन्सेप्च्युअल पार्ट विथ इफेक्ट संपलेले आहेत. अँड ह्याचा वापर आपण कॉम्पिटिटिव्ह मध्ये कुठं करणार आहोत, हायड्रोकार्बन शिकत असताना कसं करायचं हे मी शिकवेन. नेक्स्ट पार्ट टुमॉरो ऑनवर्ड्स वी स्टार्ट हायड्रोकार्बन्स, alkenes, alkenes, alkynes, aromatic compounds. Thank you. Keep watching.